आता काय बघू एक्झाम्पल बेस्ड ऑन डेरिव्हेटिव्ह. इफ लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ एफ इज द एफ टी देन द एफ ईचं nth डेरिव्हेटिव्हचं इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म काय असेल -1/n इंटू t/n एफ ऑफ टी. फर्स्ट एक्झाम्पल फाइंड एल इन्व्हर्स ऑफ पी अपॉन पी स्क्वेअर प्लस एस स्क्वेअर अँड ब्रॅकेट स्क्वेअर. याचं इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म काढायचं आहे. हा डेरिव्हेटिव्ह कसं आहे आपण आता बघू. ही प्रॉपर्टी यूज करायची डेरिव्हेटिव्ह. आपण कन्सिडर काय करू इथं काय पी अपॉन इंटू ब्रॅकेट पी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर अँड ब्रॅकेट स्क्वेअर. मी काय करतो 1/p² प्लस ए स्क्वेअर घेतो 1/p² प्लस ए स्क्वेअर आणि ह्याचा डेरिव्हेटिव्ह काढतो विथ रिस्पेक्ट टू पी. म्हणजे काय असेल -1 दॅट ब्रॅकेट p² प्लस ए स्क्वेअर आणि त्याचा स्क्वेअर अँड डेरिव्हेटिव्ह ब्रॅकेटिंग क्वांटिटी विथ रिस्पेक्ट टू पी इज द 2p. देन वी गेट -2p/p² प्लस ए स्क्वेअर अँड ब्रॅकेट स्क्वेअर. दॅट इज द फर्स्ट डेरिव्हेटिव्ह. आता आपण काय करू हे -2 इकडे शिफ्ट करू -1/2 अँड डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू पी ऑफ 1/p² प्लस ए स्क्वेअर काय असेल p/p² प्लस ए स्क्वेअर अँड ब्रॅकेट स्क्वेअर. आता ही जी क्वांटिटी आहे ही आपल्याला दिलेली क्वांटिटी आहे p/p² प्लस ए स्क्वेअर आणि याचा स्क्वेअर. याचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचं आहे. म्हणजे ह्याचा काढायचं आहे म्हणजेच याचा काढायचा आहे. टेकिंग द इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑन बोथ साईड देन एल इन्व्हर्स ऑफ दिस p/p² प्लस ए स्क्वेअर ब्रॅकेट कम्प्लीट अँड इट स्क्वेअर इज द -12 इंटू एल इन्व्हर्स ऑफ d/dp ऑफ 1/p² प्लस ए स्क्वेअर. आता इथं हे काढायचं आहे म्हणजे हे काढायचं आहे म्हणजे हे काढायचं आहे -12 कॉन्स्टंट ॲज इट इज. आता इन्व्हर्स ऑफ काय असेल इन्व्हर्स ऑफ द डेरिव्हेटिव्ह याचा 1/p² प्लस ए स्क्वेअरचा जो डेरिव्हेटिव्ह आहे त्याचा मला इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म. आपल्याकडं काय प्रॉपर्टी आहे इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ डेरिव्हेटिव्ह इन्व्हर्स लाप्लास ऑन डेरिव्हेटिव्ह. एफ ईचा nth डेरिव्हेटिव्ह जर असेल तर त्याची व्हॅल्यू किती असेल -1/n इंटू t/n इंटू एफ ऑफ टी. मग आता इथं फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ओनली म्हणून काय असेल हे -1/2 ॲज इट इज -1/n अँड t/1 अँड एल इन्व्हर्स ऑफ 1/p² प्लस ए स्क्वेअर आणि 1/p² प्लस ए स्क्वेअरचं इंटिग्रेशन इन्व्हर्स ट्रान्सफॉर्मेशन काय असेल sin 80/a. दस मायनस मायनस प्लस हाफ इंटू t sin 80/a that is the t sin 80/2a. It is the inverse Laplace transform of p/p² plus a square bracket complete and square using the derivatives आपण यूज करून केला. ठीक आहे. नेक्स्ट फाइंड द एल इन्व्हर्स ऑफ p/p² मायनस ए स्क्वेअर आणि त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर याचं इन्व्हर्स ट्रान्सफॉर्म. आपण काय करू 1/p² मायनस ए स्क्वेअरच घेऊ आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह काढू विथ रिस्पेक्ट टू की -1/p² मायनस ए स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट आणि त्याचं स्क्वेअर आणि ब्रॅकेटिंग क्वांटिटीचा डेरिव्हेटिव्ह 2p मीन्स -2p इंटू ब्रॅकेट p² मायनस ए स्क्वेअर अँड ब्रॅकेट कंप्लीट आणि इट्स स्क्वेअर. दॅट इज द फर्स्ट डेरिव्हेटिव्ह. आता -2p/p² मायनस ए स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर इज द फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/p² मायनस ए स्क्वेअर. आता आपल्याला कशाचा काढायचं आहे p/p² मायनस ए स्क्वेअर अँड इट्स स्क्वेअर. मग हा -2 इकडं शिफ्ट करू आपण काय होईल -1/2 इंटू फर्स्ट डेरिव्हेटिव्ह 1/p² मायनस ए स्क्वेअर आणि इकडे LHSला काय राहील p/p इंटू ब्रॅकेट p² मायनस ए स्क्वेअर अँड इट्स ब्रॅकेट स्क्वेअर. टेकिंग इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑन बोथ साईड ह्याचं इन्व्हर्स ह्याचं काढतो आहे म्हणजेच ह्याचं काढल्यासारखं ह्याचं जे काढायचं आहे आणि ह्याचं दोघांचं सेम असेल आपल्याला ह्याचं काढायचं आहे. आपल्याला ह्याचं काढता येतं म्हणून काय करू -हाफ कॉन्स्टंट एल इन्व्हर्स ऑफ d/dp ऑफ 1/p² मायनस ए स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. म्हणजे ह्याच्या डेरिव्हेटिव्हचं इन्व्हर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म काढायचं आहे. आत्ताच आपण प्रॉपर्टी बघितली ह्याचं फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आहे म्हणून -1/1 t/1 आणि एल इन्व्हर्स ऑफ एफ ऑफ पी दॅट इज द 1/p² मायनस ए स्क्वेअर आणि याचं काय असेल p² मायनस ए स्क्वेअर 1/चं साईन हायपरबोलिक ऑफ AT/a. दस मायनस मायनस प्लस हाफ इंटू t साइन हाइपरबोलिक ऑफ AT/a that is the c sin hyperbolic of AT/2a. Next,
फाइंड द एल इनवर्स ऑफ 1/p प्लस ए क्यूब. ए कॉन्स्टंट असतो इथं, पी हा व्हेरिएबल आपला पॅरामीटर. आता हे थर्ड डेरिव्हेटिव्ह आहे, म्हणजे याचं सेकंड डेरिव्हेटिव्ह घेतो. आता इथं स्क्वेअर असेल तर फर्स्ट डेरिव्हेटिव्ह, आणि थर्ड असेल तर सेकंड, आणि फोर्थ असेल तर थर्ड डेरिव्हेटिव्ह घ्यायला लागेल, एक न कमी. आता इथं पॉवर 3 आहे. 1/p प्लस ए याचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह न घेता सेकंड डेरिव्हेटिव्ह घेतो. एक पहिला डेरिव्हेटिव्ह, दुसरा डेरिव्हेटिव्ह. पहिला डेरिव्हेटिव्ह काय असेल, 1/p प्लस एचा मायनस 1/p प्लस ए ब्रॅकेट स्क्वेअर, आणि पी प्लस एचा डेरिव्हेटिव्ह 1. म्हणजे ह्याचा आणखीन एकदा विथ रिस्पेक्ट टू पी केल्यावर हे मायनस ॲज इट इज. याचा काय असेल, आता बघा, dy/dp ऑफ हे मायनस बाहेर पी प्लस ए ब्रॅकेट रेस टू 2, ह्याचं काय असेल, -1 -2 अँड पी प्लस ए -3. दॅट इज द 2/p प्लस ए रेस टू 3. 2/p प्लस ए रेस टू 3. That is the second derivative. L inverse of 2/p plus a bracket cube is the L inverse of second derivative of 1/p plus a. हे LHSला घेतलं आणि हे RHSला घेतलं. हा 2 तिकडं शिफ्ट केला तर काय होईल, 1/p प्लस ए ब्रॅकेट रेस टू 3चं इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म काय असेल, हाफ इंटू इनवर्स ट्रान्सफॉर्म ऑफ सेकंड डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म सेकंड डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/p प्लस एचं असेल. आता इथं सेकंड डेरिव्हेटिव्ह म्हणजे हाफ ॲज इट इज -1/2 t/2 and L इनवर्स ऑफ 1/p प्लस ए, आणि 1/p प्लस एचं e⁻−at हाफ टी स्क्वेअर अँड e⁻−at इज द इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ 1/p प्लस ए ब्रॅकेट रेस टू 3. Next example, find the inverse Laplace transform of log of p plus 2 upon 1. Let f equal to log of p plus 2 upon p plus 1. Log of a upon b is the log of a minus b, that is the log of p plus 2 minus log of p plus 1. Now differentiating with respect to p. f dash p, f pचा with respect to p is the f dash p. Log of p plus 1 plus 2चा 1/p plus 2 आणि p प्लस 2चा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस 1 याचा काय असेल, 1/p प्लस 1 आणि p प्लस 1चा 1. दॅट इज द f डॅश पी. टेकिंग इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म. आता ह्याचा इनवर्स ट्रान्सफॉर्म, याचा इनवर्स ट्रान्सफॉर्म ऑफ f डॅश पी इक्वल टू इनवर्स ट्रान्सफॉर्म ऑफ 1/p प्लस 2 मायनस इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ 1/p प्लस 1. याचा काय असेल, e⁻²t e⁻−t, आणि डेरिव्हेटिव्ह आहे फर्स्ट, त्याचा इनवर्स ट्रान्सफॉर्म काय असेल, -1/1 t⁻1 अँड L इनवर्स ऑफ f ऑफ p. म्हणजे L इनवर्स ऑफ f ऑफ p किती आला, इथं -t आलं, आणि इकडे शिफ्ट केल्यानंतर L इनवर्स ऑफ f ऑफ p इक्वल टू मायनस e⁻−t मायनस e⁻²t अपॉन t, आणि f p किती आहे, लॉग ऑफ p प्लस 2 अपॉन p प्लस 1. हे तुम्हाला प्रॅक्टिसनंच लक्षात येईल, कोणतं एक्झाम्पल, कोणता फॉर्म्युला, थेरम यूज करून सॉल्व करायचं ते. याच्यासाठी थोडी प्रॅक्टिस झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जास्त. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, फाइंड द इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ लॉग ऑफ p प्लस 3 अपॉन p प्लस 2. f इज द हियर लॉग ऑफ p प्लस 3 अपॉन p प्लस 2. f ऑफ p इज द लॉग ऑफ p प्लस 3 minus log of p plus 2, like log of a plus b, a upon b is the log of a minus log of p. Differentiating with respect to p, here is the f dash p, that is the first derivative of f p with respect to p, आणि ह्याचा काय असेल, log of p plus 3चा 1/p plus 3 and log of p plus 2चा 1/p plus 2. Taking inverse Laplace transform on both sides, L inverse of derivative of f p with respect to p and L inverse of 1/p plus 3 minus L inverse of 1/p plus 2. याचा काय असेल, डेरिव्हेटिव्हचा यूज करतो, एकच डेरिव्हेटिव्ह म्हणजे -1/1 t⁻1 and L inverse of f of p, and here is the e⁻3t minus e⁻²t, and here is the -t L inverse of f of p,
आणि हिअर इज द ई रेस टू मायनस 3t मायनस ई रेस टू मायनस 2t. हे मायनस एल तिकडं टी मायनस टी तिकडं पाठवल्यानंतर राहायचं एल इनवर्स ऑफ एफ ऑफ पी इज द इक्वल टू ई रेस टू हे मायनस प्लस होईल ई रेस टू मायनस 2t मायनस ई रेस टू 3t अपॉन टी.